ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। जवाब देती गरी गरी जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, भारत माता की जय, बंधूंना कोकण 7 लाईव्ह हे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि सामाजिक बांधिलकी याचे जे रवी जाधव सर आहेत ते सकाळी आल्याच माझ्याशी बोलले आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अतिशय छान गायलीत प्रार्थना आणि दुसरं गीतही छान म्हटलं, ते खूप आनंदी झालेले आहेत। आणि रवी जाधव सरांनी आताच मी आल्याला सांगितलं मला की आपल्या त्यांच्यातर्फे पूर्ण सामाजिक बांधिलकी या ग्रुप तर्फे त्यांनी आपल्या शाळेला पूर्ण तुमच्यासाठी सर्वांसाठी आईस्क्रीम देव केलेले आहे, त्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानतो। ही मैत्री जुळली होती। आम्ही डीएडला होतो, त्यामध्ये मी स्वतः वालालकर दिवस हा सुदैवाचा आहे, कारण गेल्या 30-35 वर्षानंतर या ऐतिहासिक स्थळाला पांडोबा आणि त्याच्या टीमने भेट दिली आहे। मित्र, आपण सगळी माणसं देवाची लेकरं असं समजतो, परंतु देव ज्याला देतो त्याला देतो आणि ज्याला देतो त्याला नाही देत असं न मानता आपण सर्व सारखेच आहोत। या मुलांकडे जर बघितलं तर ही मुलं आमच्यासारखी नॉर्मलच आहेत आणि त्यांच्या अगदी जर जवळ तुम्ही गेलात, त्यांच्या अंतरंगात गेलात तर ब्रह्मांड तुम्हाला दिसू शकतं। हे अनुभवलेलं आहे। साळुंके सर, तुमच्या या आगत स्वागतासाठी इथल्या सगळ्या सामाजिक संस्था आहेत, इथले सगळे प्रतिष्ठित लोक आहेत, नगरसेवक आहेत, मी सर्वांना धन्यवाद देतो, कारण ईश्वर सेवा ही परमेश्वर सेवा म्हणून तुम्ही इथे आलेले आहात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।